नमस्कार, आपलं खूप खूप स्वागत आहे आई बाबाच्या स्पेशल रेसिपीमध्ये। आज आम्ही आपल्यासाठी घेऊन आलो आहोत घरच्या घरी बटाट्याचे वेफर्स बनवण्याची सोपी रेसिपी। तर चला सुरू करूया। आज आम्ही आपल्यासाठी घेऊन आलो आहोत बटाट्याचे वेफर्स बनवण्याची रेसिपी। आम्ही बटाटे आता पूर्णपणे धुवून घेतलेले आहे। आता हे बटाटे एक एक करून आपण सालून घेणार आहोत। बटाट्याचे वेफर्स हे घरातील सर्वांनाच, लहानपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच आवडतात। त्यामुळे बटाट्याच्या वेफर्सची भरपूर मागणी असते। बटाट्याचे वेफर्स विकत आणण्यापेक्षा आपण हे घरच्या घरीच बनवून घेऊया। आता हा बटाटा आपला पूर्णपणे सोलून झालेला आहे। आता हा आपण पाण्यामध्ये ठेवूया। पाण्यात ठेवल्यामुळे बटाटे काळे पडत नाही, त्यासाठी आता हे पाण्यात ठेवणार आहोत आणि बाकीचे बटाटे असेच आपण सोलून घेणार आहोत। आता हे सगळे बटाट्याचे साल आपण काढून घेतलेले आहे। आता एक एक करून आपण त्याचे वेफर्स तयार करणार आहोत। त्यासाठी लागणार आहे आपल्याला एक किसणी। तुमच्याकडे अशी ही वेफरची किसणी असेलच, त्यामध्ये दोन ब्लेड असतात। एक प्लेन वेफर्स होतात आणि एक याने डिझाईनचे होतात। तेव्हा तुम्हाला कोणतेही करायचे असले ते तुम्ही करू शकता। आता आपण डिझाईनचे वेफर्स तयार करून घेऊया। हे आपला डिझाईनचा वेफर्स चालला आहे, बघा किती छान डिझाईन आलेली आहे। दुसऱ्या बाजूने प्लेन वेफरची किसणी आहे, त्याने आपण हे प्लेन वेफर्स घेतले। अशाच प्रकारे आपण सर्व वेफर्स करून घेऊया। आपल्या सर्वांच्याच घरातील लहान मुलं मार्केटमधून वेफर्स विकत आणून खातात। हे वेफर्स खूप महागही असतात आणि त्यामध्ये भरपूर मीठ आणि मसालाही असतो। म्हणूनच आपण घरच्या घरी वेफर्स बनवले तर आपले पैसेही वाचतील आणि मुलांनाही चांगलं घरचं खायला मिळेल। आता हे सगळे आपले वेफर्स तयार करून झालेले आहेत। आता बघा किती छान वेफर्स मोठे मोठे झालेले आहेत। आता हे आपण दुसऱ्या पाण्याने धुवून घेऊया। आता हे धुतलेले वेफर आपण परत एका पाण्यामध्ये टाकूया। ह्या पाण्यात टाकल्यानंतर आपले वेफर्स अजूनच पांढरे होतील आणि ते कडकही होतील। हे आता आपण 2-3 तास भिजून ठेवूया। आता आपण ही तुरटी घेतलेली आहे। ही तुरटी आपण या पाण्यावर फिरवून घेणार आहोत। हे वेफर्स पाण्यामध्ये तुरटी फिरवल्यामुळे वेफर्स काळे पडणार नाही। वेफर्स काळे पडू नये यासाठी ही सर्वात महत्त्वाची ट्रिक आहे। हे वेफर्स आता आपण 2-3 तास पाण्यामध्ये भिजवून ठेवूया। हे भिजल्यानंतरच आपण पुढची स्टेप करणार आहोत। तुम्ही पाहू शकता आपण ही 4 तास पाण्यामध्ये भिजत ठेवलेले वेफर्स आता आपण पाण्यामधून काढून घेतलेले आहेत। ते बघा 4 तास पाण्यात भिजत ठेवल्यामुळे आपले वेफर खूपच कुरकुरीत होतात, कडक होत नाही। त्यासाठी आपल्याला हे भिजून ठेवावे लागतात। आता हे उकडण्यासाठी आपण गॅसवर एक पातेलं ठेवणार आहोत। वेफर्स उकडण्यासाठी गॅसवर आता आपण पातेलं ठेवलं आहे, त्यात आता आपण पाणी टाकून घेऊया। पडतील एवढंच पाणी आपल्याला त्यात टाकायचं आहे। त्यामध्ये आपण आता चवीनुसार थोडं मीठ टाकूया। मीठ आपल्याला यासाठी टाकायचं आहे की वेफर्स चांगले चविष्ट होतात, त्यासाठी आपण हे मीठ टाकलेलं आहे। गरम होण्यासाठी आपण त्यावर झाकण ठेवू। हे पाणी आपण चांगलं गरम होऊ देणार आहोत, म्हणजे थोडी उकळी येऊ देणार आहोत त्याला। त्यासाठी आपल्याला हे झाकण त्यावर ठेवायचं। आपण पाहू शकता आपल्या ह्या पाण्याला चांगली उकळी आलेली आहे। आता यामध्ये आपण हे थोडे थोडे करून वेफर्स टाकणार आहोत। असेच करून आपण सगळे वेफर्स या पाण्यामध्ये टाकूया। हे वेफर्स उकडून घेण्यासाठी यावर आपण आता झाकण ठेवूया। आता आपण यावरचं झाकण काढून घेतलेलं आहे। तुम्ही पाहू शकता ह्या आता वेफर्सला चांगली उकळी फुटलेली आहे, म्हणजेच आपले वेफर्स आता उकडलेले आहे। हे असे बोटाने थोडे दाबून बघायचे आहे। वेफर आता पूर्ण उकळलेले आहेत। आपण ते आता पातेल्यातून थोडे थोडे करून या चाळणीमध्ये काढून घेणार आहोत। हे वेफर्स आता आपण सगळे चाळणीमध्ये काढून घेतलेले आहे। आता हे थोडे गार झाल्यानंतर आपण आता हे सुकायला टाकूया।
उन्हामध्ये आपले वेफर्स वाळून झालेले आहेत. आता ते आपण तळून घेऊया. कढईमधील तेल आता गरम झालेले आहेत. आता आपण एक एक करून वेफर त्यामध्ये तळून काढूया. आपण टाकलेले वेफर्स हे पांढरी शुभ्र दिसत आहेत आणि कुरकुरीत सुद्धा वाटतात. यावरून आपली रेसिपी ही मस्त झालेली दिसते. अशा प्रकारे बनवलेले आपले हे बटाट्याचे वेफर्स आपल्या घरातील लहान मोठ्यांना आवडतील यात शंका नाही. आपले सर्व वेफर्स तळून झालेले आहे. हे किती कुरकुरीत झालेले आहेत हे आपण पाहू शकता. तेव्हा ही रेसिपी आपल्याला नक्कीच आवडेल यात शंका नाही. आम्हाला विश्वास आहे बटाट्याचे वेफर्स बनवण्याची रेसिपी तुम्हाला खूपच आवडली असेल. तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.